हे गाईज, मी आहे मालती आणि मालतीज लाईफस्टाईल कॉर्नरमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। या अगोदरच्या व्हिडिओत मी तुम्हाला डोनट्स यूज करून छोट्या केसांचा मोठा हेअर बन कसा घालायचा हे दाखवले होते। पण आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला कुठलेही डोनट्स किंवा क्लचर यूज न करता छोट्या आणि पातळ केसांचा मोठा हेअर बन कसा घालायचा हे दाखवणार आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने। हा हेअर बन आपण फक्त एक रबर आणि काही पिन्सचा वापर करून बनवणार आहोत। तुम्ही इथे बघू शकता, हे माझ्या मुलीचे केस आहे जे की खूप पातळ आणि छोटे आहे। तरीही या केसांचा मी तुम्हाला खूप मोठा हेअर बन बनवून दाखवणार आहे, तेही विदाऊट डोनट्स। तर सर्वात पहिले आपण केस व्यवस्थित विंचरून घेणार आहे आणि त्यानंतर या पद्धतीने पोनीटेल घालून घ्यायची आहे। त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला एक छोटीशी बट काढून घ्यायची आहे। ही बट आपल्याला व्यवस्थित विंचरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आतल्या साईडने या बटेचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे। तुमचे केस जर दाट असतील तर इथे तुम्ही मोठी बट घ्या आणि आतल्या साईडने रोल करत न्या। रोल केल्यानंतर त्याला या पद्धतीने आतल्या साईडने पिन लावून घ्या। या पद्धतीने आपण केसांना 4 भागामध्ये डिवाइड करून घेणार आहे आणि असेच रोल करून पिना लावून पॅक करून घेणार आहे। तर हा बन अजिबातच लूज होत नाही किंवा तुम्ही दिवसभरही असाच ठेवला तरीही तो सुटत नाही। तर हा बन तुम्ही मुलींना स्कूल फंक्शनसाठी घालू शकता। तसेच साडीवर, नऊवारवर आणि वेस्टर्न गाऊनवरही हा बन खूप छान दिसतो। तुमचे केस कितीही पातळ आणि कितीही छोटे असले तरी तुम्ही तुमच्या केसांचा या पद्धतीने मोठा बन घालू शकता। तुमचे केस हे दाट आणि लांब वाटायला लागेल। तुमचे केस जर दाट असतील तर तुम्ही 4 भागामध्ये डिवाइड न करता 5 ते 6 भागामध्ये केसांना डिवाइड करू शकता। तर कुठलीही हेअर एक्सेसरीज यूज न करता अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हा हेअर बन बनवू शकता, तेही इन्स्टंट। तर आपले 4 बाजूने हे रोल तयार करून झालेले आहे। तर हा बन तुम्ही असाही राहू दिला आणि त्याला डेकोरेट केले तरीही छान वाटेल। पण इथे आपण डोनट्स बन सारखा याला गोल बनवून घेणार आहोत। या पद्धतीने केसांना आपल्याला थोडे फुगून घ्यायचे आहे। तर हे 4 पार्ट्स आपल्याला एकमेकांना जोडून यामधला गॅप कव्हर करून घ्यायचा आहे आणि तिथे यू पिन लावून आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे। तर तुम्ही याला वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेटही करू शकता। याला तुम्ही ओरिजिनल फुलं किंवा गजरा लावूनही डेकोरेट करू शकता किंवा आर्टिफिशियल फुलांनीही तुम्ही डेकोरेट करू शकता। तर या पद्धतीने आपला विदाऊट डोनट्स सुंदर हेअर बन बनून तयार झालेला आहे। तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय।